कलाकार जितका महान तितक्या त्याच्या सवयी महान असतात असं म्हटलं जातं आणि या महान कलाकारांच्या महान सवयींचा अनुभव अनेक प्रेक्षकांना येत असतो, त्यांचे चर्चासत्र ऐकताना येत असतो. असाच अनुभव यावेळी इफीतल्या मास्टर क्लासमधल्या अनुपम खेर यांच्या बाबतीत प्रेक्षकांना आला. त्याचं झालं असं की इफीमध्ये अनुपम खेर यांचा मास्टर क्लास होता आणि या मास्टर क्लासला अनेक जण आलेले होते. त्याच्यापैकी अनुपम खेर बोलता बोलता एकाने जांभई दिली आणि जांभई दिल्यानंतर मग अनुपम खेर यांचं अटेन्शन गेलं आणि आपलं अटेन्शन गेल्यामुळे अनुपम खेर यांनी काय केला प्रकार तो आधी बघा. देखिए ये दुनिया के सोशल सोसाइटी के फंडे हैं कि बेटा तो फंसा कौन है पानी की सब जरूरत तीसरी बार वासी ले चुका बच्चा पानी है यार तू पानी पी क्यों नहीं रहा? पानी पिया थोड़ा सिर पे डाल लो डालो डालो अच्छा लगेगा. हाँ डालो शाबाश पानी सिर पे डालो थोड़ा सा. एक मिनट रुको. ओम श्री गणेशाय नमः. हो रहा है मेरे साथ आज ये गाना जा रहे हो दूसरा वासी ले रहा है ऐसा नहीं होने दूंगा. मैं बड़ा खतरनाक एक्टर हूँ. So that is why you cannot call me thespian legend veteran because I am an alert actor. Yes. That's why don't because मैं अपने सर पर अपने कंधों पर अनुपम खेर का बोझ लेके नहीं घूमता हूँ. मुझे अटेन्शन चाहिए ऑडियन्स की. अनुपम खेर खरं तर हे ज्येष्ठ अभिनेते आहेत, याबाबत वाद नाही. त्यांनी 532हून म्हणजे आता 532वी फिल्म त्यांची आता आलेली आहे. त्याच्यामुळे 530हून अधिक फिल्म्स, त्यानंतर 200हून अधिक नाटकात त्यांनी काम केलेलं आहे. खूप मेहनती कलाकार आणि अगदी शून्यातून वर आलेले कलाकार. एका क्लार्कचा मुलगा असलेले अनुपम खेर आज चित्रपटसृष्टीत सर्वात यशस्वी अभिनेते मानले जातात आणि दिग्गज अभिनेते आहेत. सर्व प्रकारच्या चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, याबाबत वाद नाही. पण या कलाकाराने ज्यावेळी असा हा प्रकार केला त्याबाबत स्पष्टीकरण देताना अनुपम खेर काय म्हणाले तेही आता ऐका. Why I do this? I think you must, as people, give memories to people. He, his parents, his children, his grandchildren, his great-grandchildren will tell this story to everybody कि मैंने वो बासी ली अनुपम खेर पानी का बोतल लेकर आया. बाकी सब लोग उबासी लेना बंद करो. So I think it's important to give memories to people. It's important to live every moment. It's important to be there. It's important. Life is so beautiful. आता मुद्दा असा आहे की ठीक आहे, म्हणजे खूप असे कलाकार तुम्ही बघितलेले असतील की त्यांच्यावरचं अटेन्शन हे बाजूला गेलेलं त्यांना आवडत नाही. अशा अनेक कलाकारांच्या सवयी तुम्ही यापूर्वी पाहिल्या असतील. पण मग एखाद्याला समजा आली जांभई, नैसर्गिक प्रक्रिया आहे, ती नैसर्गिक क्रिया आहे आणि अशा पद्धतीने जर एखाद्याला जांभई आली किंवा एखाद्याला डुलकी लागली आणि समजा एखाद्याने मध्येच उठून काहीतरी पाणी पिलं तर अशा वेळी अशा प्रेक्षकांचा ही जी कृती आहे, ही जी क्रिया आहे, ही तितक्या मोठेपणाने तितक्या सहजपणाने स्वीकारायला हवी का अशा इतक्या मोठ्या कलाकारांनी की त्यांच्या बाबतीत अटेन्शन जर दूर गेलं आणि लगेच त्यांनी ही अशी कृती केली तर ती तशी समर्थनीय म्हणता येईल का? याबाबत तुमचे कमेंट्स जरूर आम्हाला या कमेंट बॉक्समध्ये कळवा. इफीचा माहोल सुरू आहे आणि इफीमध्ये असे अनेक कलाकार 28 तारीखपर्यंत येणार आहेत. त्यांचे मास्टर्स क्लास पण होणार आहेत. याबाबतचे सगळे अपडेट्स तुम्हाला आम्ही गोमंतक TV आणि gomantaktv.com तसंच आमच्या फेसबुक पेजवर पण देत राहणार आहोत. तेव्हा पाहत रहा गोमंतक TV.